रस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। संसदरत्न खासदार सुप्रिया सुळे यांच्या संकल्पनेतून महिलांसाठी कौटुंबिक समस्यांबाबत सल्ला आणि मार्गदर्शन केंद्र सुरू करण्यात आली आहेत। कोकणात सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठीच्या केंद्राचा सावंतवाडीत शुभारंभ करण्यात आला असून अर्चना घारे परब सिंधुदुर्ग समन्वयक म्हणून काम करणार आहेत। त्यांच्याशी संवाद साधला आमच्या सिनियर करस्पॉन्डंट मंगल कामत यांनी। या ठिकाणी सावंतवाडीमध्ये आज कौटुंबिक हिंसाचार कायदेशीर मार्गदर्शन केंद्राची उद्घाटन झालेलं आहे आणि हे उद्घाटन आपल्या सुप्रियाताई सुळे यांच्या माध्यमातून या ठिकाणच्या आपल्या ताई अर्चनाताई घारे आहेत यांनी पुढाकार घेऊन हे सगळं केलेलं आहे। तर नेमकं या उद्घाटनाचं काय वैशिष्ट्य आहे हे आपण जाणून घेऊया। अर्चनाताई, काय सांगू शकाल? अर्चनाताई, पूर्ण महाराष्ट्रात विधी साक्षरता अभियानाअंतर्गत यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान संचलित आणि आदरणीय संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या संकल्पनेतून प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक कौटुंबिक हिंसाचार किंवा समुपदेशन केंद्र सुरू व्हावं हे ताईंची इच्छा होती आणि त्यांच्या संकल्पनेतून आज महाराष्ट्रामध्ये 10 सेंटर चालू होत आहेत। त्यातलं हे सावंतवाडीतलं सिंधुदुर्गातलं हे एकमेव जे YCPच्या माध्यमातून सुरू झालेलं सेंटर। तर याचा मेन उद्देश की अनेक गोष्टी असतात ज्याच्यामुळे महिलांना अत्याचाराला सामोरे जातात आणि त्यापुढे कुटुंबाचं विभाजन होतं। तर हे न होता ते कुटुंब कुठेतरी जोडलं गेलं पाहिजे, मुलांचं नुकसान नाही झालं पाहिजे। मग तो अत्याचार असू दे, त्या महिलेवर असू दे किंवा पुरुषावर असू दे किंवा त्या मुलांवर असू दे, असे अनेक प्रकारचे अत्याचार प्रत्येक कुटुंबातल्या व्यक्तींवर होत असतात आणि त्याचं काउन्सिलिंग करण्यासाठी, त्याचं समुपदेशन करण्यासाठी त्यांनी कायदेशीर त्यांना मार्ग दाखवण्याच्या आधी त्याच्या पूर्वीच तो कसा सोडवला जाईल याच्यासाठी आज हे काउन्सिलिंग सेंटर उभारण्यात येत आहे। आणि मला वाटतं सावंतवाडी असेल, सिंधुदुर्गातल्या ग्रामीण भागामध्ये असेल, शहरी भागामध्ये असेल, मोठ्या संख्येने महिलांना, पुरुषांना या काउन्सिलिंग सेंटरचा लाभ होईल असा मला विश्वास वाटतो। या काउन्सिलिंग सेंटरमध्ये कोण कोण आहेत आणि कधी कधी काम करते? हे काउन्सिलिंग सेंटर प्रत्येक आठवड्याच्या शुक्रवारी 2 ते 6 या वेळेत चालू राहणार आहे आणि याच्यामध्ये आमच्या काउन्सिलर आहेत त्या मीनाक्षी मॅडम म्हणून आहेत, त्या सहज संस्थेच्या सायकॉलॉजिस्ट आणि संस्थापक अध्यक्ष आहेत। तसंच सायली दुभाषी ॲडव्होकेट, रेवती राणे ॲडव्होकेट आणि ॲडव्होकेट सिद्धी परब अशा ह्या तिघीजणी ॲडव्होकेट म्हणून या संस्थेचं काम बघणार आहेत। असं दर शुक्रवारी 2 ते 6 या वेळेमध्ये काम चालणार आहे संस्थेचं। संपूर्ण कोकणसह जगभरातील ताज्या घडामोडी सर्वात प्रथम पाहण्यासाठी कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसात लाईव्हचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा आणि लेटेस्ट अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करा।